तर आपण तिसरा अध्याय वाचत होतो. पहिल्या अध्यायात आपण आधी प्रभुपादांचं पूर्ण जीवन पाहिलं आपण. बालपणापासून ते वयाच्या 65व्या वर्षापर्यंत त्यांनी आपलं आयुष्य कशा प्रकारे घालवलं आणि कसा प्रकारे वयानुसार त्यांची कृष्ण भावना वाढत गेली. अगदी लहान असताना मुलांना ज्या वयात खेळण्यांसोबत खेळायचं वय असतं, त्या वयात प्रभुपाद भगवंतांची रथयात्रा काढायचा खेळ खेळायचा. तर असं हे त्यांचं कृष्ण प्रेम वयाप्रमाणे वाढतच गेलं आणि आपली जे आध्यात्मिक गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज, त्यांच्या आदेशानुसार पाश्चात्य देशांमध्ये कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी त्यांनी आपली जी एकाकी झुंज आहे ती वयाच्या 65व्या वर्षी सुरू केली आणि वयाच्या 65व्या वर्षी ते अमेरिकेत पोहोचले आणि मग तिथे आपण त्यांची एकाकी झुंज पाहिली. मग दुसऱ्या अध्यायात आपण त्यांनी न्यूयॉर्कमध्ये कशा प्रकारे त्यांनी पहिल्या इस्कॉन मंदिराची स्थापना कशा प्रकारे केली हे आपण पाहिलं. तर त्याच्यानंतर तो प्रवास तिथेच थांबला नव्हता, तर दुसऱ्या मंदिराच्या स्थापनेचा सुद्धा योग आला आणि मग प्रभुपाद पोहोचले सॅन फ्रान्सिस्को मध्ये. मग तिथे त्यांनी एक संगीत महोत्सव केला, जिथे वेगवेगळ्या जी वाद्य होती ते संगीतकार होते ते आले होते आणि तिथे प्रभुपादांनी हरे कृष्ण नाममंत्राचा घोष केला. आणि मग त्याच्यानंतर आपण ती जी दुसऱ्या मंदिराच्या स्थापनेचा जो प्रवास आहे त्याबद्दल आपण वाचत होतो. तर आय थिंक आपण इथपर्यंत वाचलो होतो 152 पर्यंत. चालेल, मी वाचायला सुरुवात करते आणि मग कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. उद्या 6:30 वाजता आपण फिरायला जाऊ. तुम्ही मला मोटारीतून उद्यानात घेऊन चला. एका सकाळी स्वामीजी म्हणाले. स्वामीजींबरोबर अनेक शिष्य गोल्डन गेट पार्क मधील स्टोव तलावावर गेले. शिष्यांना उद्यानाची चांगली माहिती होती. भोवतालच्या निसर्गरम्य परिसरातून त्यांनी स्वामींबरोबर फेरफटका केला. तलावावरील पुलावरून ते गेले. गर्द लतावेलींनी वेढलेल्या वटावरून ते चालले व एक लहानशी नदी पार करून ते गेले. निसर्ग सौंदर्याच्या दर्शनाने स्वामींना आनंद व्हावा असा त्यांचा हेतू होता. स्वामीजींच्या नजरेला जे काही पडे त्याकडे ते नेहमी आध्यात्मिक दृष्टीने पाहतात आणि त्यामुळे अनेकदा साध्या साध्या गोष्टींविषयी ते सहजपणे जे काही बोलत त्यात पुष्कळच पारमार्थिक आशय भरलेला असे. आज उद्यानात फिरता फिरता स्वामीजी बोलू लागले. ज्यांना ईश्वर दर्शनाची आस असेल त्यांनी प्रथम ईश्वर दर्शनाची पात्रता प्राप्त करायला हवी. त्यांच्या ठायी अंतर्बाह्य शुद्धता असावयास हवी. आता हेच पहा ना, सध्या सूर्य एका ढगाने झाकला गेला आहे. कोणी म्हणेल की सूर्य वर आलाच नाही, पण प्रत्यक्षात सूर्य उगवलेला आहे, मात्र आपल्या दृष्टीवर ढगाचे आवरण आले आहे. प्रवासी मार्गदर्शकाप्रमाणे स्वामींबरोबरचे तरुण त्यांना अधिकाधिक सुंदर जागा दाखवित होते. फिरता फिरता ते तलावात जिथे हंस विहार करीत होते त्या ठिकाणी आले. लागलीच स्वामीजी म्हणाले, श्रीमद भागवतात भगवान श्रीकृष्णांविषयीच्या वाङ्मय साहित्याला स्वच्छ सुंदर तलावाची उपमा दिली असून भक्तांची तुलना हंसांशी केली आहे. पुढे ते म्हणाले की भक्त हे कावळ्यासारखे असून क्षुद्र सांसारिक गोष्टींमध्ये ते रमलेले असतात. तर दगड वाळू पसरलेल्या वाटेवरून जाताना मध्येच थांबून स्वामींनी भक्तांचे लक्ष पायाखालील वाळूकडे वेधले व ते म्हणाले, या वाळूकडे पहा. या वाळूचे जितके असंख्य कण आहेत तितकेच असंख्य जीव या जगात आहेत. पुढे पांढऱ्या व गुलाबी फुलांनी डवरलेल्या रोडोडेंड्रॉनच्या झुडपांचा ताटवा होता. शिष्य मोठ्या आवडीने स्वामीजींना तेथेही घेऊन गेले. आज स्वामीजींसोबत उद्यानातून फिरताना त्यांच्या तोंडून जे काही ऐकायला मिळाले त्याद्वारे स्वामीजींच्या दृष्टीत सामावलेल्या श्रीकृष्णांचे जणू दर्शनच भक्तांना घडले. भक्तांसाठी ही एक पर्वणी होती. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी जसे स्वामीजी उद्यानात फिरावयास निघाले
तसे आणखीही अनेक शिष्य त्यांच्या बरोबर निघाले. आदल्या दिवशी स्वामीजींसोबत गेलेल्या शिष्यांकडून त्यांना समजले होते की उद्यानात फिरताना स्वामीजी काही वेगळ्याच भावावस्थेत गेले होते. आज पुन्हा त्यांचे सोबती त्यांना तलावाभोवतालच्या नवनवीन वटांनी फिरविणार होते. पण या बेतात बदल करण्याविषयी काहीही वाच्यता न करता स्वामीजींनी तलावाच्या काठकाठ्याने जाणाऱ्या पक्क्या रस्त्यावरून फेऱ्या मारण्यास सुरुवात केली. फिरता फिरता स्वामीजी एका मोठ्या वृक्षाखाली थांबले आणि जमिनीवर पडलेल्या पक्ष्यांच्या विष्ठेकडे निर्देश करून याचा काय अर्थ आहे माहीत आहे का? असा प्रश्न त्यांनी त्यांच्या जवळच उभ्या असलेल्या एका नवीन शिष्याकडे वळून विचारला. हा प्रश्न विचारताना स्वामीजींची चर्या गंभीर होती, पण तो तरुण मात्र लाजून चूर झाला. मला याचा अर्थ काहीच मला माहीत नाही, तो म्हणाला. स्वामीजी अजूनही विचारमग्न मुद्रेने उभेच होते. कोणीतरी या प्रश्नाचे उत्तर देईल म्हणून ते वाट पाहत होते. त्यांचे शिष्य त्यांच्या भोवती गोळा झाले. तो पहिला शिष्य त्या पक्ष्यांच्या विष्ठेकडे टक लावून पाहत राहिला. त्याला वाटले की जसे काही लोक शिजलेल्या चहाच्या पत्तीचा चोथा पाहून भविष्य वर्तवतात, त्याप्रमाणे समोर पडलेल्या विष्ठेच्या स्वरूपावरून त्यातील काही गर्भित अर्थ आपण शोधून काढावा अशी स्वामींची अपेक्षा दिसते. आपण आता काहीतरी बोलले पाहिजे असे वाटून तो तरुण ती म्हणजे विष्ठा पक्ष्यांचा विसर्जित मळ असे पुटपटू लागला. यावर स्वामीजी हसले व आपल्या प्रश्नाच्या उत्तरांसाठी ते इतरांकडे वळले. पण इतर सर्वजण गप्पच होते. अखेर स्वामींनी खुलासा केला. याचा अर्थ असा की हे पक्षी याच झाडावर 2 आठवड्यापेक्षा अधिक काळ राहिलेले आहेत. ते हसून पुढे म्हणाले, पक्ष्यांनाही त्यांच्या घरट्यांबद्दलची आसक्ती असते. फिरता फिरता शफलबोर्ड व चेकर्स खेळणारे काही वृद्ध यांना ओलांडून पुढे गेल्यावर स्वामीजी जरा थांबले व आपल्या शिष्यांकडे वळून म्हणाले, काय गंमत आहे पहा. या देशातील वृद्धांना वेळ कसा घालवायचा हे समजत नाही. त्यामुळे उतारवयातील काळ कृष्ण भावना विकसित करण्यासाठी वापरण्याऐवजी ते लहान लहान मुलांप्रमाणे खेळण्यात व्यर्थात अडवतात. एव्हाना त्यांची मुले मोठी होऊन त्यांच्यापासून दूर गेलेली असतात. म्हणून आध्यात्मिक साधनेला हा अत्यंत उचित काळ असतो. पण ते तसे करणार नाहीत. त्याऐवजी ते एखाद्या मांजराला व कुत्र्याला जवळ करतील व ईश्वराऐवजी ते त्या प्राण्याची सेवा करतील. हे अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु ते तसे ऐकणार नाहीत. त्यांच्या जीवनाची चाकोरी दृढमूल झालेली आहे. एवढ्याच साठी आम्ही तरुणांशी संवाद साधित असतो, कारण ते अजून जीवनाच्या दिशा व वाटा धुंडाळीत असतात. स्वामीजी व त्यांचे शिष्य केजार ड्राईव्हच्या बाजूला असलेल्या उतारावरील हिरवळीतून जात असताना शिष्यांनी स्वामीजींना सांगितले की सॅन फ्रान्सिस्कोमध्ये हिप्पी हिल म्हणून ओळखला जाणारा भाग तो हाच. ही किंचितसा उतार असलेली टेकडी व तिच्या शेजारील निलगिरी व ओक वृक्षांनी वाढलेले विस्तीर्ण गवताचे कुरण त्या सकाळच्या प्रहारी शांत व स्तब्ध होते. हरे कृष्ण पण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी चालेल माताजी, वाचा ना. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. पण यानंतरच्या काही तासांच्या तेथे शेकडोच्या संख्येने हिप्पी जमणार होते. गवतावर पहुडणार होते व सममार्गी मित्रांच्या संगतीत मादक द्रव्ये सेवन करून नशा चढविणार होते. हे ऐकल्यावर स्वामीजींनी शिष्यांना असे सुचविले की त्यांनी तेथे यावे व संकीर्तन करावे. हिप्पी हिलवर स्वामीच्या शिष्यांनी सुरू केलेले संकीर्तनाचे कार्यक्रम चांगलेच लोकप्रिय झाले. न्यूयॉर्कच्या टॉम्किन स्क्वेअर पार्कमध्ये झालेल्या सुरुवातीच्या संकीर्तनांना येत होते त्यापेक्षा पुष्कळच जास्त लोक येथील संकीर्तनांना येऊ लागले होते. कधी कधी स्वामीजी स्वतःही येथे येऊन त्यांच्या शिष्यांच्या संकीर्तनात सहभागी होत असत. एका रविवारी अचानक ते येऊन हजर झाले व सर्वांसोबत बसून मृदंग वाजवीत मुक्त कंठाने संकीर्तन करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांचे शिष्य चकितच झाले, पण त्यांना
मनापासून आनंदही झाला. उपस्थित समुदायाची लक्ष स्वामींवर खेळले होते. त्यांचे वय व त्यांचा पोशाख या गोष्टीही लक्ष वेधून घेणारे होत्या. तेथे जमलेली मंडळी वयाने तरुण व बहुधा डेनिमचे किंवा हिप्पी पद्धतीचे कपडे घातलेली होती. तर स्वामीजी 70च्या वयाचे व भगवी वस्त्रे लिहिलेले होते. शिष्य स्वामींच्या आगमनाने शिष्यांना झालेला आनंद, त्यांची स्वामींना नम्रपणे केलेले अभिवादन व आता स्वामीकडे प्रेमादपूर्वक पाहणं, या त्यांच्या नजरा, या साऱ्या गोष्टींनी माताजी ते काय निमित्त झालेली बधे मंडळी त्यांच्याकडे आदरमिश्रित कुतूहलाने पाहत राहिली होती. स्वामीजी येऊन बसले तेव्हाच काही छोटी मुळे दिसणार इथं. छोटी मुळे त्यांच्या भोवती येऊन जमा झाली होती. स्वामींनी हसून त्यांच्याकडे पाहिले व असा सुंदर मृदंग वाजवून दाखविले की त्यांच्या नादसंगीताने लुब्ध होऊन ती मुले इतकेच ऐकतच राहिली. गोविंददास म्हणते, स्वामीजींच्या आगमनाने संकीर्तनाला तोपर्यंत नसलेली प्रभावता या भजन प्राप्त झाले. आम्ही करीत असलेल्या नामसंकीर्तनाला तोपर्यंत सॅन फ्रान्सिस्को मध्ये सोरांनी मांडलेले हरे कृष्ण नामाचे गायन असे स्वरूप होते. ते आता तसे राहिले नाही. आता आमच्या कार्यक्रमाला निश्चित अशी परंपरा व अर्थ प्राप्त झाला. आता त्या संकीर्तनाला अधिकृत स्वरूप प्राप्त झाले. स्वामींच्या उपस्थितीने जणू नामसंकीर्तनाला प्राचीन ऐतिहासिक प्रतिष्ठा प्राप्त झाली. त्यांच्या आगमनाने सांप्रदायिक गुरु परंपरेचेच आगमन झाले. सुमारे तासभर संकीर्तन करून झाल्यानंतर स्वामीजींनी संकीर्तन थांबवून प्रवचनास सुरुवात केली. ते बोलू लागले, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हे एक नादस्पंदन आहे. या नादस्पंदनाला एक दिव्य स्वरूप आहे, हे ओळखता आले पाहिजे. या त्यांच्या दिव्य स्वरूपामुळेच हे नामस्मरण कोणालाही अगदी त्यातील शब्दांचा अर्थ न कळणाऱ्यालाही भावते. त्याची गोडी माताजी ते काय यातच त्याची गोडी समावलेली आहे. त्याची गोडी समावलेली आहे. अगदी लहान मुलांकडूनही त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. 5-1 मिनिटे बोलून झाल्यावर स्वामींनी पुन्हा संकीर्तन सुरू केले. इतक्यात स्वामींच्या पुढ्यात काही तरुणांनी गोळाकार उभे राहून व हाताची साखळी करून फेर धरून नाचवयास सुरुवात केली. काही वेळाने त्यांनी स्वामीभोवती फेर धरला. सभोवतालच्या हिरवळीवर उपस्थितांच्या चाललेल्या विविध क्रीडा पाहत असतानाच आपल्या भोवती फेर धरून हरे कृष्ण मंत्रांचे गायन करीत नाचणाऱ्या तरुणांना पाहून स्वामीजींना विलक्षण आनंद झालेला दिसत होता. या हिप्पीच्या उमळत्या उत्साहात एरवी खूपदा दांडगाई व कामुकता आढळत असली तरी हरे कृष्णाचा गजर करणाऱ्या त्यांच्या मेळाव्यात विशुद्ध आनंदाचे वातावरण निर्माण होत असे. स्वामीजींच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट अशी होती की संकीर्तन
सातत्याने चालू राहिले होते. सायंकाळच्या ओसरत्या उन्हात क्षणोक्षणी छटा पालटणाऱ्या भगव्या रंगाची वस्त्रे ल्यालेले स्वामीजी आपल्या करुणार्ध वत्सल नजरेने उपस्थितांना न्याहाळीत असताना त्यांच्या नजरेत शिस्तीचा दरारा नसे तर सर्वांना हरे कृष्ण मंत्राचे गायन करण्याचे आव्हान असे. एके दिवशी मालती घाईघाईने स्वामीजींच्या सदनिकेत शिरली व बाजारहाटासाठी ती वापरीत असलेल्या पिशवीतून एक छोटीशी वस्तू बाहेर काढून ती स्वामीजींच्या मेजावर ठेवीत तिने प्रश्न केला, स्वामीजी हे काय आहे? भक्तिवेदांत स्वामींनी पाहिले तो ती वस्तू म्हणजे एक 3 इंच उंचीची लाकडी बाहुली होती. सपाट डोके, काळ्या रंगाने रंगविलेला हसरा चेहरा व मोठे गोल डोळे, तसेच आखूड व जाड असे पुढे आलेले हात आणि दिसत नसलेल्या पायांवरील हिरव्या व पिवळ्या रंगाने रंगविलेले धड असे त्या बाहुलींचे स्वरूप होते. लागलीच स्वामीजींनी हात जोडून मस्तक झुकवून त्या मूर्तीला आदरपूर्वक नमस्कार केला. तू तर भगवान जगन्नाथांना म्हणजे या विश्वाच्या स्वामींनाच घेऊन आली आहेस. स्वामीजी प्रफुल्लित नजरेने हसून मालतीला म्हणाले, हे तर श्रीकृष्ण आहेत. त्यांना आणल्याबद्दल तुला लाख धन्यवाद. स्वामीजी पुढे म्हणाले. स्वामीजींच्या नजरेत आनंद चमकत होता. स्वामीजींना इतके आनंदित झालेले पाहण्याचे भाग्य लाभल्याने हरळून गेलेली मालती व इतर जण स्वामीजींच्या भोवती बसून होते. स्वामीजींनी त्यांना जगन्नाथाविषयी माहिती सांगितली. ते म्हणाले की भगवान जगन्नाथ हे श्रीकृष्णांचे एक रूप असून भारतात सर्वत्र त्यांची आराधना हजारो वर्षापासून चालू आहे. त्यांनी पुढे सांगितले की जगन्नाथाचे पूजन दुसऱ्या 2 दिवसात देवतांसह केले जाते. त्या देवता म्हणजे एक कृष्णबंधू बलराम व दुसरी कृष्ण भगिनी सुभद्रा या होत. उल्हासित होऊन मालती म्हणाली की जगन्नाथाची ही छोटी मूर्ती तिने कॉस्ट प्लस या परदेशी वस्तू विकणाऱ्या दुकानातून घेतली होती व त्या दुकानात अशा तऱ्हेच्या आणखी काही मूर्ती होत्या. यावर स्वामीजींनी तिला त्याही मूर्ती विकत आणण्यास सांगितले. मालतीने ही गोष्ट तिच्या पती श्यामसुंदर यांच्या कानावर घातली व ती तात्परतेने त्या दुकानात जाऊन जगन्नाथ मूर्तीच्या संचातील उरलेल्या 2 मूर्ती घेऊन आली. अशा प्रकारे तिन्ही मूर्ती प्राप्त झाल्यावर भक्तिवेदांत स्वामींनी त्यांच्या मेजावर उजव्या हाताला जगन्नाथाची मूर्ती मांडली. त्यानंतर त्यांनी मध्यभागी सुभद्रेची मूर्ती मांडली व तिच्या पलीकडे बलरामांची मूर्ती मांडली. मूर्तीतील सुभद्रेचे ओठ लाल रंगाने तर तिचे लांबट चौकोनी धड काळ्या व पिवळ्या रंगाने रंगविलेले होते. मूर्तीतील बलरामांचे डोके वाटोळ असून ते सफेद रंगाने रंगविलेले होते. डोळ्यांच्या कडा लाल रंगाने रंगविलेल्या होत्या. माताजी वाचताय तुम्ही? हरे कृष्ण हो चालेल. हो हरे कृष्ण माताजी चालेल, मी सुरू करते. आणि हसरे ओठही लाल रंगाचे होते. स्वामींनी या तिन्ही मूर्ती आपल्या मेजावर मांडून उपस्थितांपैकी कोणाला कोरीव काम करता येते का असा प्रश्न विचारला. यावर श्यामसुंदराने तो स्वतः काष्ठ शिल्पकार असल्याचे सांगितले आणि स्वामींनी त्याला त्या छोट्या मूर्ती बर हुकूम पण 3 फूट उंचीच्या 3 मोठ्या मूर्ती बनवण्यास सांगितले. मग भक्तिवेदांत स्वामींनी या मूर्तींविषयी एक लीला सांगितली. ती अशी, 2000 वर्षापेक्षाही अधिक काळापूर्वी इंद्रधुम्न नावाचा एक राजा होऊन गेला. तो कृष्ण भक्त होता. राजाला अशी इच्छा झाली की भगवान श्रीकृष्ण हे त्यांचे बंधू आणि भगिनी यांच्या समवेत एका सूर्यग्रहणाच्या पर्वणीला कुरुक्षेत्र या तीर्थस्थळाला भेट देण्यासाठी रथातून निघाले असता जसे दिसले होते तशा स्वरूपाची त्यांची एक मूर्ती आपल्यापाशी असावी.
राजाने स्वर्गलोकातील प्रख्यात शिल्पकार विश्वकर्मा याला अशा मूर्त्या घडवण्याची विनंती केली. विश्वकर्म्याने ती विनंती एका अटीवर मान्य केली. अट अशी की त्याने एकदा काम सुरू केले की ते पूर्ण होईपर्यंत त्याच्या कामात कोणीही डोकावू नये. राजाने त्यास होकार दिला व विश्वकर्म्याने कुलूपबंद दरवाजामागे आपले काम सुरू केले. राजाने दीर्घ काळापर्यंत काम पुरे होण्याची वाट पाहिली. अखेर एके दिवशी राजाचा धीर सुटला व तो काम कुठवर आले आहे ते पाहावे या उद्देशाने सरळ विश्वकर्म्याच्या कार्यशाळेत घुसला. तेव्हा विश्वकर्मा त्याच्या अटीनुसार तिन्ही पुतळे अर्धवटच टाकून तेथून लुप्त झाला. पण तशाही अवस्थेतील कृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांची मनोहर रूपे पाहून राजा इतका खुश झाला की त्याने त्या मूर्ती होत्या तशाच पूजेला लावण्याचे ठरविले. त्याने त्यांच्यासाठी एक मंदिर उभारून त्यात त्यांची स्थापना केली व मोठ्या ताटामाटात त्यांच्या पूजेस प्रारंभ केला. तेव्हापासून भगवान जगन्नाथांचे सर्व भारतभर आणि विशेष करून ओरिसा प्रांतात पूजन होत आलेले आहे. ओरिसातील जगन्नाथपुरी येथे भगवान जगन्नाथांचे मोठे मंदिर आहे. पुरीला दरवर्षी रथयात्रा उत्सव होतो. त्यावेळी 3 भव्य रथांवरून भगवान जगन्नाथ, बलराम व सुभद्रा यांची भव्य मिरवणूक निघते. या उत्सवाच्या वेळी संपूर्ण भारतातून हजारोंनी यात्रेकरू पुरीला येतात. चैतन्य महाप्रभू हे त्यांच्या आयुष्यातील शेवटची 18 वर्षे पुरी येथे वास्तव्य करीत होते. या काळात दरवर्षी निघणाऱ्या रथयात्रेमध्ये सामील होऊन ते भगवान जगन्नाथांच्या रथापुढे अत्यानंदाने देहभान हरपलेल्या अवस्थेत संकीर्तन करीत नाचत असत. अशा प्रकारे सॅन फ्रान्सिस्को मध्ये भगवान जगन्नाथांचे दर्शन होणे ही श्रीकृष्णांची इच्छा असल्याचे जाणून स्वामीजी म्हणाले की भगवान जगन्नाथांचे स्वागत व पूजन योग्य प्रकारे होईल अशी दक्षता घ्यावी. ते पुढे म्हणाले की श्यामसुंदराने भगवान जगन्नाथ, बलराम व सुभद्रा यांच्या मूर्ती जर तयार करून दिल्या तर ते स्वतः मंदिरात त्याची स्थापना करतील. मग भक्तगण त्यांची नियमितपणे पूजा सुरू करू शकतील. स्वामी पुढे म्हणाले की अशा परिस्थितीत सॅन फ्रान्सिस्कोचे नवीन जगन्नाथपुरी असे नामांतर होऊ शकेल. स्वामींनी एक संस्कृत वचन म्हणून दाखवले, जगन्नाथः स्वामी नयनपथगामी भवतु मे. मग ते म्हणाले, हा भगवान जगन्नाथांचा मंत्र आहे. जगन्नाथ म्हणजे विश्वाचे स्वामी. या विश्वाचे स्वामी जगन्नाथ माझ्या दृष्टीचा विषय होऊन राहोत, असा या मंत्राचा अर्थ आहे. हे भगवान जगन्नाथ इथे प्रकट झाले ही मोठी शुभ घटना आहे. श्यामसुंदराने मूर्ती कोरता येतील अशा टणक लाकडाचे 3 मोठे ओंडके विकत आणले. स्वामीजींनी त्या मूर्तीची रूपरेषा काढून दिली व अनेक बारीक सारीक तपशील समजावून सांगितले. मालतीने आणलेल्या लहान मूर्तीवरून श्यामसुंदराने त्यांच्या प्रमाणबद्धतेचे हिशेब पाठवून तयार करण्यास मोठ्या मूर्तीची मोजमापे काढली व त्याच्या घराच्या सज्जामध्ये मूर्ती कोरण्याचे काम सुरू झाले. इकडे बाकीच्या भक्तांनी कास्ट प्लस या दुकानातून उरलेल्या सर्व चिमुकल्या जगन्नाथ मूर्ती विकत घेतल्या आणि मग छोटी जगन्नाथ मूर्ती एखाद्या साध्या गळेसरीला डिंकाने डकवून गळ्यात घालण्याची सुमच निघाली. स्वामींनी त्यांना सांगितले की भगवान जगन्नाथ हे अत्यंत दिलदार, पतितांविषयी अत्यंत कनवाळू असल्याने आपल्या मंदिरात त्यांची पूजा अर्चा करण्याची संधी भक्तगणांना लवकरच मिळेल. त्यांनी पुढे असेही सांगितले की राधाकृष्णांच्या प्रतिमांचे मंदिरात पूजन करण्यासाठी अत्यंत काटेकोर नियमांचे कडक पालन करावे लागते आणि येथील शिष्यगणांची तेवढी तयारी अजून झालेली नाही. तर याउलट भगवान जगन्नाथ हे इतके दयाळू आहेत की त्यांची अगदी साधी पूजा किंबहुना हरिकृष्ण मंत्राचे संकीर्तन देखील त्यांना पोहोचते. मग भले पूजा करणारे भक्त फार प्रगत नसोनात का. स्वामीजींनी त्यांना असेही आव्हान दिले की हळूहळू आध्यात्मिक जीवनात त्यांची होणारी प्रगती पाहून मूर्तीपूजेचे यथासांग विधी व त्यामागील धर्मशास्त्रीय भूमिका यांचे सखोल ज्ञान त्यांना करून दिले जाईल. मंदिरात मूर्तीची हरे कृष्ण माताजी. चालेल माताजी, वाचा. चालेल. हरे कृष्ण. मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना होणार होती. त्या संध्याकाळी शिष्यगण व हिप्पी अभ्यागत
यांनी मंदिर फुलून गेले होते. स्वामीजी उपस्थित होते व एकूण वातावरण भक्तिभावपूर्ण व आनंदयुक्त होते. हा एक विशेष समारंभ होता. नुकत्याच पूर्ण झालेल्या मूर्ती उच्चासनावर बसविल्या होत्या आणि पिवळ्या कापडाच्या छताखाली रेडवूड लाकडाच्या फळीवर विराजमान झालेल्या व वरून सोडलेल्या प्रकाश झोतामुळे अंग अंग उजळून निघालेल्या या मूर्तींकडे प्रत्येक जण नजर टाकीत होता. मूर्तींना वस्त्रे वा अलंकार चढवलेले नव्हते, पण नुकताच त्यांना रंग देऊन झाला होता. लाल, पांढरा, हिरवा, पिवळा, निळा व जर्द काळा असे रंग त्यांना रंगवण्यासाठी वापरलेले होते. मूर्तींच्या चेहऱ्यावर हास्य विलसत होते. स्वामीजी सुद्धा उच्चासनावरील त्या मूर्तींकडे मधून मधून पाहत होते. आता स्वामीजींनी मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचे काम हाती घेतले. उपासनेसाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तेथे हजर होत्याच. मंदिर होते, भक्तगण होता, धर्मग्रंथ होते, मूर्ती होत्या आणि प्रसादाची व्यवस्थाही होती. या सर्व अनुकूल परिस्थितीचा लाभ या तरुण मंडळींनी उठवावा एवढीच स्वामीजींची अपेक्षा होती. आध्यात्मिक जीवन म्हणजे आपल्याला न आकळणाऱ्या कशासाठी तरी केलेली दिशाहीन धडपड होय असे मानून आहार, निद्रा, मैथुनादी शारीरिक पातळीवरील अनुभव घेण्यातच आपले जीवन व्यतीत करण्याऐवजी या मंडळींनी भगवान श्रीकृष्णाच्या कृपा आशीर्वादाचा लाभ घ्यावा व सुखा समाधानाची प्राप्ती करून घ्यावी अशी तळमळ स्वामीजींना लागून राहिली होती. आणि हे घडावे यासाठी निरलस परिश्रम करण्याची स्वामीजींची तयारी होती. स्वामीजी म्हणाले, हैग्रीवा, इकडे ये. तत्पूर्वी स्वामीजींनी भक्तांना एका थाळीत एक मोठी मेणबत्ती उभी करून ठेवण्यास सांगितले होते. स्वामीजींनी योजिलेला विधी अत्यंत सुटसुटीत होता. त्यानुसार भक्त तथा अभ्यागत यांनी एकामागून एक याप्रमाणे मूर्ती ठेवलेल्या उच्चासनापाशी येऊन जगन्नाथादी मूर्तींना मेणबत्तीच्या ज्योतीने ओवाळायचे होते. आता ही मेणबत्ती लावून मूर्तींना कसे ओवाळायचे असते याचे प्रात्यक्षिक स्वामीजींनी आपले दोन्ही हात जुळवून ते मूर्तीपुढे ओवाळून दाखविले आणि संकीर्तन चालू असताना असे ओवाळणे चालूच ठेवायचे असते. आलं का लक्षात? स्वामीजींनी विचारले. होय होय, आलं लक्षात, हैग्रीव म्हणाला. स्वामीजी म्हणाले, संकीर्तन चालू असेपर्यंत हे ओवाळणे चालू ठेवायचे. ओवाळणारा पहिला माणूस दमला की त्याने आरतीची थाळी दुसऱ्या भक्ताच्या हाती द्यावयाची. तो दमला की त्याने तिसऱ्याच्या हाती द्यावयाची. असे संकीर्तन संपेपर्यंत करत राहावयाचे. आजच्या संकीर्तनात याप्रमाणे करावयाचे आहे. समजले ना? तर मग तू सुरुवात करावयाचीस. तू दमला की तू आरतीची थाळी इतर कोणाच्या तरी हाती द्यावयाची आणि असेच चालू ठेवावयाचे. असे म्हणून स्वामीजींनी बसल्या जागेवरून हयग्रीवला उजळलेली मेणबत्ती असलेली आरतीची थाळी घेऊन मूर्तीच्या समोर जाण्याची खूण केली. जमलेल्या युवतींपैकी काही जणी उत्सुकतेने गालातल्या गालात हसल्या. मूर्तीच्या समोर उभा राहा, स्वामीजी म्हणाले. ठीक आहे, आता संकीर्तन सुरू करूया. स्वामीजींनी झांजा वाजवण्यास व त्यांच्या तालावर अमेरिकेमध्ये रूढ व लोकप्रिय झालेल्या चालीवर हरे कृष्ण मंत्राचे गान करण्यास सुरुवात केली. मध्येच त्यांनी हयग्रीवला हात मारून मूर्तीच्या बरोबर समोर उभा राहा अशी सूचना केली. भक्तांनी व अभ्यागतांनी उठून उभे राहून आपले बाहू उभवून नर्तन सुरू केले. हे मुखाने संकीर्तन करीत होते. त्यांच्या नजरा देवतांच्या उज्ज्वल मूर्तीवर खिळलेल्या होत्या आणि त्यांची शरीरे तालासुरावर मागे पुढे डुलत होती. छतातील दिव्यांमधून आळीपाळीने निळ्या, तांबड्या व पिवळ्या रंगाचे प्रकाश झोत मूर्तीवर पडू लागले व त्या प्रकाशात भगवान जगन्नाथ, सुभद्रा, तुम्ही वाचता का? चालेल माताजी. माझं इथे हरवला. ओके, ठीक आहे. सुभद्रा व बलराम या देवतांचे डोळे चमकू लागले. ही प्रकाश योजना करणाऱ्या मुकुंदाला समाधानाने हसू आले व त्याने प्रशंसेच्या अपेक्षेने स्वामीजींकडे पाहिले. स्वामीजींनी ही मान हलवून त्याला दाद दिली व आणखीच जोशाने हरिकृष्ण मंत्रगान सुरू ठेवले. हिप्पी तरुण तरुणी मोठ्या उत्साहाने गात व नाचत होते. असे संकीर्तन साधारणपणे 1 तासभर चालते. याची त्यांना कल्पना होती.
परमेश्वराच्या मूर्त स्वरूपाचे ध्यान करण्याबाबत स्वामींनी जे काही सांगितले होते ते त्यांच्यापैकी काहींना समजले होते व म्हणून तेथील मूर्तींकडे पाहताना येथे साक्षात कृष्ण उपस्थित आहेत अशा स्वामींनी काढलेल्या उद्गाराचे मर्म त्यांना उमजले होते. इतरांना ते फारसे कळले नसले तरी उच्चासनावर विराजमान झालेल्या फुलांनी सजलेल्या व धुपाच्या दरवळातून दृगोच्चार होणाऱ्या त्या विशाल नयन व सुहास्य वदन मूर्तींकडे पाहत पाहत सारे हरिकृष्ण मंत्राचे संकीर्तन करीत राहणे हा एक विलक्षण आनंददायी व मंगलदायी अनुभव असल्याचे त्यांना वाटत होते. एकामागून एक असे सर्वजण भगवान जगन्नाथांना आरती ओवाळीत आहेत हे पाहताना भक्ती वेदांत स्वामींना मोठे समाधान वाटत होते. मूर्तींच्या प्रतिष्ठापनेचा हा अत्यंत सोपा विधी होता. भारतातील मोठमोठ्या मंदिरातून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी गुंतागुंतीच्या विविध विधींचे काटेकोर पालन करण्यात येते. त्यासाठी भरपूर दक्षिणा देऊन पुरोहित आणले जातात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक दिवस विविध प्रकारचे कर्मकांड चालू राहते. मात्र सॅन फ्रान्सिस्को मध्ये दक्षिणा देऊन बोलवण्यासाठी ब्राह्मण पुरोहितही नव्हते व इतर कोणतेही विधी निषेध वा निकष पाळणे शक्य नव्हते. अहिंदू माणसांनी भगवान जगन्नाथांच्या मूर्तीला शिवणे व तिची पूजा करणे हे भारतातील जात पात पाळणाऱ्या ब्राह्मणांच्या दृष्टीने महापाप ठरले असते. एकटे स्वामीजी सोडले तर उपस्थित मंडळींपैकी कोणालाही जगन्नाथपुरीच्या मंदिरात प्रवेशही करू दिला गेला नसता. वार्षिक रथयात्रा उत्सवाच्या वेळी रथातून जाणाऱ्या भगवंत मूर्तीचे होणारे दर्शन घडले तर कोणाही गोऱ्या पाश्चात्य देशवासी माणसास भगवान जगन्नाथांचे दर्शन घेण्याची मुभा नव्हती. मात्र हे निर्बंध सामाजिक रूढीमधून आलेले होते, ते वेदविहित नव्हते. शील भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी सर्वांनाच देवपूजा करण्याची व शिष्यत्व पत्करण्याची मुभा दिली होती. त्यासाठी जात, वंश व देश असा कोणत्याही कारणास्तव भेदभाव केला नव्हता. त्यांचे पिता भक्तिविनोद ठाकूर आणि यांनी असा दिवस उजाडण्याचे स्वप्न पाहिले होते की जेव्हा पाश्चिमात्य देशातील लोक त्यांच्या भारतीय बंधू भगिनींसह हरिकृष्ण संकीर्तनात सामील होतील. भक्तिवेदांत स्वामी पाश्चिमात्य देशात आले होते. ते या देशातील लोकांमधून वैष्णव भक्त निर्माण करण्याची आपल्या आध्यात्मिक गुरूंची आणि भक्तिविनोद ठाकूर यांची आकांक्षा व स्वप्न यांची पूर्ती करण्यासाठी आता पाश्चिमात्यांना जर खरेखुरे भक्त बनवावयाचे तर त्यांना विग्रहाची पूजा शिकवणे प्राप्त होते, कारण त्यांना त्याची चारित्र्य शुद्धी होणे कठीण होते. भक्ती वेदांत स्वामींची आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनावर तसेच धर्मग्रंथावर अढळ श्रद्धा होती. त्यांचा असाही विश्वास होता की भगवान जगन्नाथांना पतितांचा विशेष कळवळा आहे. स्वामीजींची अशी प्रार्थना होती की या नवजगन्नाथपुरीमध्ये त्या विश्वाच्या स्वामीच्या प्रतिष्ठापनेचा जो विधी पार पाडला जात होता त्याने आपला अपराध होतो आहे असे भगवान जगन्नाथांनी मानू नये. संकीर्तन संपले तेव्हा स्वामीजींनी मंदिरात हरिदासाला आरतीची थाळ आपल्या जवळ आणावयास सांगितली. त्याने थाळी आणल्यावर स्वामीजींनी आपले दोन्ही हात मेणबत्तीच्या ज्योतीवरून फिरवून स्वतःच्या कपाळावर टेकवले. आता ही आरती सर्वांपुढे घेऊन जा, अगदी प्रत्येकापुढे ठेव. ज्या कोणाला आरतीत दक्षिणा टाकावायची असेल त्यांना ती टाकू दे. तू स्वतः अशी आरती घे आणि मग इतर सगळ्यांना ती कशी घ्यावायची ते दाखव. स्वामीजी म्हणाले. अशा प्रकारे सर्व उपस्थितांपुढे आरती नेऊन स्वामीजींनी दाखवल्याप्रमाणे आरती घेण्यास त्यांना सुचवले. असे स्वामीजींनी हरिदासास बजावले. हरिदासाने तसे केले असता काही भक्तांनी थाळीमध्ये दक्षिणा टाकली व इतर भक्तांनी त्यांचे अनुकरण केले. स्वामीजींनी खुलासा केला. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण आणि पूजन अशी भक्ती प्रणाली सांगितलेली आहे. जगन्नाथ स्वामींच्या आगमनाप्रित्यर्थ आता आपण जो विधी केला त्याद्वारे आता येथे खऱ्या अर्थाने मंदिर स्थापन झाले आहे. तेव्हा हा एक पूजा विधी आहे. या विधीला आरती करणे असे म्हणतात. यापुढे संकीर्तनानंतर अशी आरती केली जाईल. उपस्थित अभ्यंगतांनी पूजाविधी असा की
आरतीची थाळी त्यांच्याकडे जेव्हा येईल तेव्हा त्यांनी आपले हात आरतीतील ज्योतीवरून फिरवून स्वतःच्या कपाळाला लावायचे आणि आरतीच्या थाळीत यथाशक्ती दक्षिणा ठेवायची. असा हा साधा पूजाविधी करीत गेल्याने त्या परमसत्याची प्रतीती कशी येते याचा अनुभव तुम्ही घेऊन पहा. माझी तुम्हाला आणखी एक सूचना आहे. भक्तजन हो, तुमच्यापैकी प्रत्येकाने मंदिरात येताना एखादे फूल घेऊन यावे. तुम्ही जास्त फळे आणू शकलात तर उत्तमच, पण ते जमण्यासारखे नसल्यास किमान एक फळ वा एक फूल आणणे मोठेसे जड जाऊ नये. तेव्हा असे फूल आणून ते देवाला अर्पण करावे. पुन्हा एक वार सांगतो, माझी अशी सूचना आहे की मंदिरात येताना प्रत्येकाने एक फळ आणावे. ते फळ कोणत्याही प्रकारचे असले तरी चालेल. ते महागातले असायलाच हवे असे नाही. जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा ते आणावे, एक फळ व एक फूल. स्वामीजी थोडे थांबले. त्यांनी सर्वांवरून एक नजर फिरवली व ते म्हणाले, हा, आता प्रसाद वाढावयास घ्या. अभ्यागत जमिनीवर पंगती करून बसले व शिष्यांनी त्यांना प्रसादप्रीत भोजन वाढण्यास सुरुवात केली. पहिले पान त्यांनी स्वामींना वाढले. आजच्या प्रसाद भोजनामध्ये समोसे, हलवा, पुऱ्या, भात, विविध प्रकारच्या भाज्या, फळांची चटणी, गोडाचे पदार्थ, अगदी रविवारच्या प्रसाद भोजनात असणारे सर्व खास पदार्थ होते. स्वामींनी स्वतः त्यांच्या स्वयंपाकघरात हे पदार्थ करण्यास शिष्यांना शिकवले होते. हे प्रसाद भोजन अभ्यागतांना खूपच आवडले व त्यांनी वाढलेले सर्व पदार्थ संपवले. शिष्यगण, विशेषतः वाढण्याच्या कामात तरबेज असलेल्या शिष्या, पुन्हा पुन्हा प्रसाद आणून वाढीत होत्या. अभ्यागत आरामाने जेवत होते आणि मिष्टान्न भोजन व आनंदी वातावरण, गप्पा-टप्पा यांचा आस्वाद घेत बसलेली ती संध्याकाळ म्हणजे त्यांच्या दृष्टीने एक सुखद अनुभव होता. प्रत्येक पदार्थाची चव घेऊन पाहिल्यावर स्वामींनी मान वर केली आणि भुवया उंचावून ते म्हणाले, पदार्थ उत्तम झाले आहेत, ते बनवणाऱ्यांचा जय असो. भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमुळे मंदिराला शोभा आली. शिष्य भगवंतांसाठी रोज फुलांच्या माळा बनवीत असत. न्यूयॉर्कहून जादू राणीने रंगवलेली भगवान विष्णूंची चित्रे आणली होती. गोविंददासींनी स्वामीजींचे एक मोठे रंगीत चित्र तयार केले होते. ते स्वामीजींच्या आसनाच्या मागे भिंतीवर टांगण्यात आले होते. शिष्यांपैकी भारतीय नमुन्यानुसार छापलेली श्रीकृष्णांची प्रते भिंतीवर लावली होती. भगवान जगन्नाथांच्या मूर्तीवर टाकण्यात आलेल्या प्रकाशझोतात त्या मूर्तीचे डोळे जणू उघडमीट करीत आहेत व मूर्तीचे रंगही छटा बदलीत आहेत असा भास होत असे. एकंदरीने भावावस्थेच्या नवनवीन अनुभवांचा शोधात असणाऱ्या हाईट ॲशबरी भागातील तरुणांच्या मनात भगवान जगन्नाथाविषयी काही वेगळेच आकर्षण निर्माण झाले होते. स्वामीजींनी सुचवल्यानुसार शिष्यांनी व अभ्यागतांनी विविध वस्तू भगवान जगन्नाथांच्या चरणी अर्पण करण्यासाठी आणण्यास सुरुवात केली. हिप्पी येत असत व त्यांना शक्य असेल ते, उदाहरणार्थ एखादी गव्हाची लोंबी, पावाची अर्धी लादी, खाऱ्या बिस्किटांचा एखादा पुडा, मिठाईचा एखादा तुकडा किंवा मेणबत्त्या, फुले, फळे अशा बाबतीत वस्तू देवापुढे ठेवून जात असत. काही हिप्पींनी असे ऐकले होते की वैयक्तिक वापराची कोणतीही वस्तू स्वतः वापरण्यास घेण्यापूर्वी भगवंतांना अर्पण करावयाची असते. म्हणून त्यांनी स्वतःसाठी घेतलेले नवीन कपडे सुद्धा वापरण्यापूर्वी भगवान जगन्नाथांना प्रार्थनापूर्वक अर्पण करण्यासाठी घेऊन नेण्यास सुरुवात केली. ही मंडळी भगवान जगन्नाथांच्या उपासनेची शिस्त पाळणाऱ्यांपैकी नव्हती, मात्र त्यांना भगवान जगन्नाथांचे कृपाशीर्वाद हवे होते. शिष्यांनी आता रोज रात्री स्वामीजींनी शिकवल्यानुसार आरतीचा कार्यक्रम पार पडण्यास सुरुवात केली. ते आळीपाळीने भगवान जगन्नाथांना आरती ओवाळीत असत. एकदा त्यांनी पूजा द्रव्यांमध्ये फारसी
आणखी कसली भर टाकल्यास चालेल का, असे स्वामीजींना विचारले. स्वामीजींनी या प्रश्नाचे होकारार्थी उत्तर देऊन उद धूप वापरण्यास हरकत नसल्याचे सांगितले. स्वामीजी पुढे म्हणाले की मूर्तीपूजेमध्ये तसे अनेक बारकावे आहेत, इतके की सर्व अनुसरावयाचे झाल्यास पूजेसाठी दिवसाचे 24 तासही कमी पडतील. स्वामींनी पुढे असेही सांगितले की त्यांनी जे सर्व तपशील एकाच वेळी शिष्यांना सांगितले, तर त्यामुळे शिष्य भांबावून जाऊन चक्कर येण्याची पाळी त्यांच्यावर येईल. स्वामीजींनी त्यांच्या खोलीत एका शिष्याशी खाजगीत बोलताना म्हणाले की मंदिरात संकीर्तन चालले होते, तेव्हा त्यांना भगवान जगन्नाथांपुढे नाचणाऱ्या 2 चैतन्य महाप्रभूंची आठवण झाली. चैतन्य महाप्रभूंनी पुरीपर्यंतचा प्रवास कसा पार पडला, त्यांच्या तोंडून केवळ जग जग आल्याशिवाय शब्दही कसा फुटत नव्हता, याचेही वर्णन स्वामीजींनी केले. हे कृष्ण भगवान, कधीपासून मला तुमच्या दर्शनाची आस लागून राहिलेली होती आणि आता मला तुमचे साक्षात दर्शन घडत आहे. हा विचार चैतन्य महाप्रभूंच्या मनात दाटून आला होता. जोवर चैतन्य महाप्रभूंचे पुरी येथे वास्तव्य होते, तोवर अनेक जण त्यांना भेटण्यास येत. एकेका वेळेला 500-500 माणसांचा जथा येत असे आणि दररोज संध्याकाळी तेथे संकीर्तनाचा मोठा सोहळा होत असे. एकाच वेळी संकीर्तन करणाऱ्यांचे 4 गट उभे राहत. एक गट एका बाजूला, एक गट दुसरा त्याच्या विरुद्ध बाजूस व दुसरा एक पुढच्या बाजूस व एक मागील बाजूस. प्रत्येक गटामध्ये मृदंग वाजवणारे 4 जण व झांजा वाजवणारे 8 जण असा संच असे. स्वामीजी सांगत होते आणि चैतन्य महाप्रभू या सर्व कीर्तन मेळ्याच्या मध्यभागी असत. सारेच नाचत असत. 4ही गटांमधील लोक मुखाने हरे कृष्ण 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 चा गजर करीत. एक मिनिट. चैतन्य महाप्रभू जगन्नाथपुरी येथे राहत होते, तोवर तेथील दर संध्याकाळचा परिपाठ होता. स्वामींनीही तेथील वर्णने पुरे केले. शिष्यांना हे आठवत असे की त्यांच्या मागे व स्वामीजींच्या महदनंतर होते. स्वामीजी कधीच हिप्पी नव्हते. हाईट ॲशबेरीवरील LSDच्या मायेचा प्रभाव, तेथे जागोजागी दिसणारी विविध भावावस्थादर्शक भित्तिचित्रे, रॉक संगीताचे कलाकार, हिप्पींची विशिष्ट परिभाषा, तसेच त्या रस्त्यावरच जीवन कंठणारी मंडळी, या एकूण वातावरणाशी ते समरस होऊ शकत नव्हते. ते वेगळे आहे हे शिष्यांना माहीत असे, पण तरीही कधी कधी त्यांना या गोष्टीचा विसर पडत असे. स्वामीजी तसे शिष्यांबरोबर बराच वेळ घालवित असत. ते शिष्यांबरोबर जेवित असत, थट्टा विनोद करीत असत, अनेक कामांसाठी शिष्यांवर विसंबून राहत असत. पण मधूनच केव्हा तरी शिष्यांना स्वामीजींच्या विभूतिमत्वाची जाणीव होत असे. शिष्यांसह मंदिरात भगवान जगन्नाथांसमोर संकीर्तन करीत असताना भगवान जगन्नाथांच्या मूर्तीपुढे चैतन्य महाप्रभूंनी केलेल्या संकीर्तनाचे स्मरण स्वामीजींना होत असे. अर्थात शिष्यांना असा अनुभव येणे काही शक्य नव्हते. चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा जगन्नाथांचे दर्शन घेतले, तेव्हा त्यांना जगन्नाथाच्या रूपामध्ये कृष्ण दर्शन झाले व त्यांच्या मनीचे श्रीकृष्णांविषयीचे प्रेम उचंबळून येऊन ते वेडावून गेले. या अनुभवातील स्वामीजींना जाणवणारी अर्थता त्यांच्या शिष्यांना होणे शक्य नव्हते. तरीही स्वामीजी अजूनही या शिष्यांचे परमस्नेही व आध्यात्मिक मार्गदर्शक होतेच. ते त्यांचे सेवक होते. ते स्वतः आपल्या कृष्ण सेवा करण्याची पात्रता यावी म्हणून ज्याप्रमाणे तळमळीने प्रार्थना करतात, त्याचप्रमाणे प्रार्थना करण्याची शिकवण ते शिष्यांना देत असत. हे जगन्नाथा, मला दर्शन देण्याची कृपा करावी. अंगावरील उत्तरीय वस्त्र खांद्याभोवती लपेटून घेतले. एक मिनिट.
अंगावरील उत्तरीय वस्त्र खांद्याभोवती लपेटून घेतले. स्वामीजींनी मोटारगाडीत बसण्यापूर्वी गाडीच्या उघड्या दरवाजापाशी एक क्षणभर उभे राहिले व त्यांनी मागे वळून एक मिनिट दुकानाच्या जागेत उभारलेले मंदिर व तेथील शिष्यगण यांकडे निरोप घेण्याच्या भावनेने एक नजर टाकली. आता ती वास्तू केवळ दुकानाचीच जागा राहिली नव्हती, तर तिला पवित्र स्वरूप प्राप्त झाले होते. नवजगन्नाथपुरी श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी स्वामींना इकडे येण्याचा आदेश दिला होता. त्यांच्या गुरुबंधूंपैकी कोणाला अशी कल्पना तरी आली असती का की येथे आल्यानंतर स्वामीजींची गाठ या वेड्या अमेरिकन हिप्पींशी पडणार होती. हे हिप्पी तरी कसे होते, तर मादक द्रव्यांच्या सेवनाने भ्रमिष्ठावस्थेत गेलेले, प्रसंगी आपणच ईश्वर आहोत असा डंका पेटणारे, धनसंपत्ती आणि शिक्षण लाभलेले असूनही समाधान हरवून बसलेले व मनाचा तोल ढासळलेले असंख्य युवक युवती, पण आता त्यांच्यापैकी काहींना कृष्ण भावनेची ओळख झाल्याने त्यांचे हरवलेले समाधान पुन्हा मिळू लागले होते. स्वामीजी येथे आले तेव्हा पहिल्याच दिवशी एका वार्ताहराने त्यांची हाईट ॲशबेरी हे ठिकाण का निवडले असा प्रश्न त्यांना विचारला होता. येथे जागेचे भाडे कमी असल्यामुळे, स्वामीजींनी उत्तर दिले होते. स्वामींना आकांक्षा होती की चैतन्य महाप्रभूंनी घालून दिलेल्या प्रणालीचा प्रसार करण्याची. एरवी ते चायनीज लॉन्ड्री आणि डिगर्स फ्री स्टोअर यांच्या शेजारच्या एका छोट्या मोडकळीला आलेल्या अवस्थेतील दुकानात कशाला येऊन पोचले असते. वार्ताहर त्यांना असेही विचारत होते की हिप्पी व बोहोमियन यांनाही कृष्ण भावना स्वीकारण्याचे आवाहन ते करणार होते किंवा कसे. यावर हो हो तर सर्वांना असे उत्तर स्वामीजींनी दिले. पण स्वामी जाणून होते की आपल्या आश्रयाला येऊन आपले अनुयायी झालेल्या लोकांचं परिवर्तन होणार होते. हे खास शिष्यगण हा आता जणू एक कुटुंबच बनून गेला होता. स्वामीजींच्या सूचनांचा पालन करण्याची एकता दृढ होणार होती. त्यांच्या दृढ निष्ठेने भगवान श्रीकृष्णांचे सहाय्य त्यांना लाभणार होते. तेथे आता साक्षात भगवान जगन्नाथांचा वास होता व भक्तांनी त्यांची श्रद्धापूर्वक उपासना करावयाची होती. हरे कृष्ण नाममंत्राच्या संकीर्तनाने व गुरूंची शिकवण आचरल्याने शिष्यांची अंतर्बाह्य शुद्धी होणार होती. स्वामीजी गाडीत बसले. विमानतळाकडे जाताना त्यांच्याबरोबर सोबत काही शिष्य होते व त्यांच्यापैकी एकाने गाडी चालवली. अनेक मोटारगाड्या भरून त्यांचा शिष्यगण त्यांच्या मागून गेला. विमानतळावर स्वामींना निरोप देण्यासाठी आलेल्या शिष्यांना रडू येत होते, पण स्वामींनी त्यांना असे आश्वासन दिले की शिष्यांनी येथे रथयात्रा उत्सवाचे आयोजन केल्यास त्यात सहभागी होण्यासाठी ते स्वतः अवश्य परततील. तुम्ही ही यात्रा मिरवणूक मुख्य रस्त्यांवरून न्यावी, स्वामींनी त्यांना सांगितले. ते आणखी म्हणाले की हे काम व्यवस्थितपणे व्हावयास हवे. आपल्याला बऱ्याच मोठ्या संख्येने लोकांना आकर्षित करता आले पाहिजे. जगन्नाथपुरी येथे दरवर्षी अशी रथयात्रा काढली जाते. या यात्रेच्या वेळी जगन्नाथ मूर्ती मंदिराबाहेर आणली जाते. आपल्याला इथे परत यावे लागेल हे स्वामी जाणून होतेच, कारण येथील मंडळींच्या हृदयांतरी त्यांनी लावलेल्या भक्तीच्या कोवळ्या रोपांची जोपासना करणे जरुरीचे होते. नाहीतर हाईट ॲशबेरी नावाच्या ऐहिक वासनांच्या भावसागरात या नवसाधकांचा निभाव कसा लागणार होता. आपण परत येऊ असे त्यांनी शिष्यांना वारंवार सांगितले. मुकुंद, श्यामसुंदर, गुरुदास, जयानंद, सुबल, गौरसुंदर, हयग्रीव, हरिदास इत्यादी शिष्य व तेथील शिष्या या सर्वांना स्वामींनी असे सांगितले की त्यांनी एकोप्याच्या भावनाचे एकमेकांशी सहकार्य करून कार्य करीत राहावे. स्वामीजी येथे आपल्याला आता केवळ 2.5 महिनेच होत होते. ते आले तेव्हा याच विमानतळावर युवकांनी मेळाव्याने संकीर्तनाच्या घोषात त्यांचे स्वागत केले होते. त्यांच्यापैकी अनेकांनी नुकतीच का होईना पण स्वामीजींकडून दीक्षा घेतली होती. ते आता स्वामींचे शिष्य बनले होते. तरीही त्यांना सोडून जाताना स्वामीजींच्या मनाची थोडीही चलबिचलता झाली नाही. त्यांना माहित होते की या शिष्यांपैकी काही जण भक्ती मार्गापासून दूर जाण्याची शक्यता होती. असे असले तरी त्यांना सांभाळण्यासाठी स्वामीजी त्यांच्याबरोबर कायमचे तर राहू शकत नव्हते. स्वामीजींपाशी वेळ फार थोडा होता. भक्तिवेदांत स्वामींकडे आता नवसाधकांच्या 2 छोट्या गटांचे पितृत्व
आध्यात्मिक गुरु या नात्याने आले होते. त्यापैकी एका गटाचा मायाळूपणे निरोप घेऊन ते आता पूर्वीकडे निघाले होते. तेथील दुसरा गट अगदी वेगळ्या मनस्थितीत होता. ती मंडळी स्वामींचे जल्लोषात स्वागत करण्यास आतुर झाली होती. तर मग पुढचा आपण स्वामीजी न्यूयॉर्कला पोहोचतील मे 1967 हे आपण उद्या वाचूया. तर मी इथे थांबवते, प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.